आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक अशी मूग डाळीपासून बनणारी रेसिपी। आणि ही रेसिपी तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी डाएट करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत उपयोगाची ठरेल। त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा। आता इथे मी 1 कप मुगाची डाळ स्वच्छ धुवून ती 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती। मुगाची डाळ छान भिजलेली आहे। आता ही मुगाची डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मुगाची डाळ आपण टाकून घेऊया। पण मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत असताना त्याच्यामधलं पाणी याच्यामध्ये टाकणार नाही आहोत, कारण का एवढं पाणी आपल्याला नको आहे। किंवा मुगाची डाळ तुम्ही एका चाळणीवरती चाळून नंतर ती वाटण्यासाठी घेऊ शकता। पण मी ते झाऱ्याने मुगाची डाळ संपूर्ण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे। आता याच्यात टाकते 5-6 हिरव्या मिरच्या। हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा त्याचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत। अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद। आता याच्यामध्ये साधारण पाव कप पाणी टाकून हे वाटून घेणार आहोत। पाव कपापेक्षा पण थोडं कमीच घ्यायचं, कारण का ही मुगाची डाळ जर चांगली भिजलेली असेल तर जास्त पाणी लागत नाही। तर इथे बघा छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आपण हे। मुगाची डाळ वाटत असताना जाडसर ठेवायची नाही, तर एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची। आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। तर इथे आपण ही वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। आता याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत। सर्वात पहिले याच्यामध्ये टाकूया 1 मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला। कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे। 1 मीडियम साईजचा टोमॅटो, तोही एकदम बारीक चिरून घेतलेला आहे। बारीक चिरण्याऐवजी तुम्ही खिसून सुद्धा टाकू शकता। 1 गाजर, तेही खिसून घेतलेला आहे। 1 मीडियम साईजची शिमला मिरची घेतलेली आहे आणि ती सुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे। इथे हे ज्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत ते एकदम बारीक कट करून घ्यायच्या किंवा खिसून घ्यायच्या। याच्यात टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ। तुम्हाला जर अजून याच्यामध्ये कुठल्या भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता। तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। व्हिडिओच्या शेवटी मी एका ताईंचा नंबर तुम्हाला देणार आहे। त्यात तुम्हाला झूम मीटिंगवरती एक्सरसाइज शिकवतात आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल। तर इथे बघा आपण ह्या भाज्या याच्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत। आता इकडे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि अगदी कमी तेलात आपण हा नाश्ता तयार करत आहोत। त्यासाठी याच्यावरती आपण तेल अजिबात टाकलेलं नाही आहे। तर हे मूग डाळीचं मिश्रण याच्यावरती आपण असं पसरवून घेणार आहोत। म्हणजे याला डोसा म्हणता येणार नाही, कारण का डोसा पातळ असतो, तर डोशापेक्षा थोडंसं जाड आपण हे करत आहोत। तर इथे बघा अशा प्रकारे मी हे पसरून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आपण साधारण अगदी थोडं 2-3 थेंबच आपण याच्यावरती तेल टाकून घेणार आहोत। त्याच्यापेक्षा जास्त तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही आणि 2-3 मिनिटं एक साईडने भाजून झालं की दुसऱ्या साईडने पलटी करून दुसऱ्या साईडने पण हे भाजून घ्यायचं आहे। आणि ते बघू शकता तुम्ही खूप मस्त कलर आलेला आहे याला। गॅसची फ्लेम मिडियम करून हे 2-3 मिनिटं अजून भाजून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलं जातं। तर इथे बघा ह्या दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे। आता हे आपण काढून घेऊया। सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे। तुम्हाला जर सकाळी हा नाश्ता बनवायचा असेल तर रात्रीच तुम्ही मूग डाळ भिजत ठेवा आणि सकाळी बनवून खा। तर अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेले बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे रेसिपीज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील। या आहेत स्वीटी शिंदे, राहणार सोलापूर। या स्वतः फिटनेस ट्रेनर आहेत आणि यांनी सुद्धा स्वतः एक्सरसाइज करून 14 किलो वजन कमी केलेलं आहे आणि या एक्सरसाइजचे क्लाससुद्धा घेतात। तुम्हाला जर घरच्या घरी राहून वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला झूम मीटिंगद्वारे सुद्धा एक्सरसाइज शिकवली जाते। पुढे मी यांचा फोन नंबर दिलेला आहे, त्या फोन नंबरवरती फोन करून तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता। धन्यवाद।